नमस्कार मंडळ, मी कांचन नवमिच किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत सोया खिमाचा पराठा. हा पराठा खाण्यासाठी खूप टेस्टी बनतो. तुम्ही हा मुलांना टिफिनला देऊ शकतो आणि जे नॉनव्हेज खात नाही ना त्यांच्यासाठी तर हा खूप सुंदर असा पदार्थ बनतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 वाटी सोयाबीन घेतले होते आणि सोयाबीन मी गरम पाण्यात भिजवले होते 10 ते 15 मिनिटांसाठी. त्यानंतर त्याचं सगळं पाणी काढून मी हा मिक्सरला वाटून घेतला आहे आणि थोडं जाडसरच आपल्याला वाटायचं आहे. त्याचबरोबर घेतलेलं आहे दही, टोमॅटो, कांदे मी कापून घेणार आहे, अद्रक आणि हिरवी मिरची घेतली आहे. जो सोयाचा आपण खिमा बनवला आहे ना, आपण तो आता मॅरिनेट करणार आहोत. तर त्यासाठी मी टाकत आहे दही. हे घरचं बनवलेलं दही आहे. दही जास्त आंबट नाही आहे. आपल्याला आंबट दही इथे वापरायचं नाही आहे. त्यात टाकला आहे 3 टेबलस्पून दही, लाल मिरची पावडर, हळदी, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ आणि हे मी मिक्स करून घेणार आहे. आणि जो आपण हा खिमा बनवला आहे ना, मी तो मॅरिनेट होण्यासाठी 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवणार आहे. चांगल्या प्रकारे हा मिक्स करून घ्यायचा आहे. एक 15 ते 20 मिनिटं झाले आहेत. आपण आता खिमा बनवून घेऊयात. त्यासाठी मी तेलामध्ये टाकलं आहे जिरं. इथे तेल थोडं जास्त वापरायचं आहे. मी ते 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्यात टाकत आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा मी थोडा फ्राय करून घेणार आहे. इथे फ्राय झालेला आहे. आपण जी टोमॅटो, हिरवी मिरची आणि अद्रक घेतलं होतं ना, ते मी मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, ते यात ॲड करणार आहे. कांदा इथे फ्राय झाला आहे. आता त्यात टाकत आहे लाल मिरची पावडर, हळदी पावडर, गरम मसाला, धनजिरा पावडर आणि पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याने आपल्या जो सोया खिमाला आहे ना, खूप सुंदर अशी टेस्ट येते. हे मिक्स करून घेणार आहे आणि थोडंसं फ्राय करून घेऊयात. या मसाल्यामध्ये मी टाकला होता आपला खिमा. आता ह्या खिमा परतून घेतल्यानंतर मी त्यात परत टाकणार आहे लाल मिरची पावडर, हळदी आणि थोडीशी लसूणची पेस्ट. हे फ्राय करून घेणार आहे आणि त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून हे शिजवून घेणार आहे 5 मिनिटासाठी. पाच मिनिटं झालेले आहेत. किमा आपला चांगला इथे शिजत आहे. त्याला आपण अजून शिजवणार आहोत. तर ह्या स्टेजला ह्यामध्ये मी टाकणार आहे गरम मसाला आणि त्याचबरोबर टाकणार आहे परत अर्धा कप पाणी आणि त्यावर झाकण ठेवून मी याला परत शिजवून घेणार आहे 5 ते 7 मिनिटं. इथे अजून 5 मिनिटं झालेले आहेत. खिमा शिजत आहे. अजून 5 मिनिटं आपण त्याला शिजवून घेणार आहोत. तर ह्या स्टेजला ह्यामध्ये परत मी टाकणार आहे अर्धा कप पाणी. पाणी हे थोडं थोडं करून टाकायचं आहे 3 ते 4 वेळा. त्याने जो आपला खिमा आहे ना, चांगला शिजला पण जातो. चला तर मंडळी, इथे जो आपला खिमा आहे ना, मस्तपैकी असा ड्राय झालेला आहे आणि खूप छान शिजलेला आहे. आता सगळ्यात शेवटी ह्यामध्ये मी टाकणार आहे 1 टेबलस्पून घरचं बनवलेलं तूप. तुम्ही इथे बटरसुद्धा यूज करू शकतात. मिक्स करून घेणार आहे. इथे खिमा रेडी झाला आहे. खिमा रेडी आहे. त्याचबरोबर इथे नॉर्मल गव्हाचं पीठ घेतलं आहे. जो आपण पोळी बनवण्यासाठी घेतो ना, तेच पीठ घेतलेलं आहे. थोडं पीठ घेतलेलं आहे, त्याला सुकं पीठ लावलेलं आहे आणि ही लाटून घेणार आहे. एक छोटी पोळी आधी आपण लाटून घेऊयात. जी आपण छोटी पोळी लाटली होती ना, आम्ही त्यात टाकणार आहे आपला खिमा, सोया खिमा. इथे सोया खिमा आपल्याला खूप ड्राय हवा आहे, तरच याचा स्टफ पराठा बनेल, नाही तर तो बाहेर निघेल. हे असं गोल करून पॅक करून घेणार आहे आणि हलक्या हाताने हा पराठा आपण लाटून घेणार आहोत. आणि थोडं हाताने प्रेस करून घेऊयात. जो मधलं स्टफिंग आहे ना, ते सगळीकडे मस्त पराठ्यामध्ये पसरेल. आता हलक्या हाताने आपण याला लाटून घेणार आहोत आणि हे थोडं जाडच ठेवायचं असतो, कारण स्टफ पराठा जो असतो ना, तो थोडा जाडच असतो, त्यामुळे थोडं जाडच ठेवायचं आहे. चला तर पराठा लाटून झाला आहे. आपण याला तव्यावर टाकणार आहोत. तवा मी गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यावर टाकत आहे आपला पराठा. एका साईडने झाला आहे, तो पलटून घेणार आहोत. तेल आणि तूप आपल्याला अजून काहीही सोडायचं नाही आहे. थोडा भाजला की मग आपण तेल टाकणार आहोत. आता आपण त्यावर टाकणार आहोत तेल.
पराठा आपला दोन्ही साईडने थोडा भाजला गेलेला आहे. ही प्रोसेस जर केली ना तो आपला पराठा आहे ना सगळीकडे छान भाजतो. त्याचबरोबर त्याचा कलर पण खूप सुंदर होतो आणि क्रिस्पी बनतो. त्यामुळे पराठा थोडा भाजल्यानंतरच त्याला आपलं तेल, बटर किंवा तूप सोडायचं आहे. आता हा पराठा मी खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडनी भाजून घेते. तुम्ही ते बघू शकतात आपल्या पराठ्याला खूप सुंदर असा गोल्डन ब्राऊन कलर आला आहे आणि खूप सुंदर असा भाजला गेलेला आहे. आपण याला काढून घेऊन याची प्लेटिंग करूयात. तुम्ही इथे बघू शकतात जे आपलं पराठ्याचं स्टफिंग आहे ना सगळीकडे छान पसरलेलं आहे. तर चला तर हा सोया पराठा आपला खाण्यासाठी रेडी झाला आहे आणि हा खूप छान असा क्रिस्पी पण झाला आहे आणि खूप टेस्टी. रेसिपी घरीच जरूर ट्राय करा. चला तर मंडळी, इथे आपला सोया खेमाचा पराठा खाण्यासाठी रेडी झालेला आहे आणि हा खूप पटकन बनतो आणि त्याचबरोबर टेस्टी पण. लहान मुलांना हा टिफिनला देऊ शकतात किंवा तुम्ही ऑफिसला पण हा टिफिनला घेऊन जाऊ शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवमिस किचन बघितल्याबद्दल धन्यवाद.